इथे सर्वात आधी आपण एक मसाला बनवून घेऊ। त्याकरिता मी मोठा एक कांदा लांब लांब चिरून घेतला आहे, त्याचसोबत 2 लांब चिरलेले टमाटर घेऊन घेतले आहे आणि सोबतच 2 बारीक इलायच्या। या सगळ्यांचा एक आपल्याला पेस्ट काढून घ्यायचा आहे। तर इथे आपला हा पेस्ट बनवून रेडी झाला आहे। यानंतर आपण एका कढईमध्ये 4 ते 5 बुटल्या तेल घेऊन घेऊ। तेल छान तापल्यावर आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून देऊ आणि सोबतच आपण हा जो पेस्ट केला होता तो पण। हा पेस्ट टाकल्यावर आपण यामध्ये 1 चमचा अद्रक लसूणचाही पेस्ट टाकून देऊ आणि आता या पूर्ण मसाल्याला 3-4 मिनिट चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला। अगदी तर्रीदार भाजी करिता हा मसाला खूप इम्पॉर्टंट आहे, तर याला शिजवण्यात घाई बिलकुल नाही करायची। बरोबर 4 ते 5 मिनिट आरामात मध्यम आचेवर याला शिजू द्यायचं आहे आपल्याला, नाहीतर आपली भाजी हवी तितकी टेस्टी होणार नाही। एकदा आपला मसाला चांगल्याने शिजवून झाला की मग आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून देऊ। इथे मी पाऊण चमचा तिखट टाकून घेत आहे, सोबतच पाऊण चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर। या सगळ्यांना एकदा चांगल्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपण यामध्ये टाकू 1 पूड हिंग। यांनी चव खूप छान येईल आपल्या भाजीची। तर हे बघा, हे मसाल्याला आजूबाजूने तेल सुटायला लागलं आहे, म्हणजे आपले मसाले एकदम चांगल्याने शिजले आहे। आता यामध्ये मी गरम पाणी टाकून घेते आहे। आपण थोडं थोडं करून यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकून घेऊ। आता गरम पाणी टाकल्याने आपल्या तर्रीचा जो रंग आहे तो एकदम चांगला लालसर बनला राहिला आहे। गरम पाणी टाकल्यावर रस्स्याला छान 2-3 उकळ्या येऊ द्यायच्या आहे आणि मग आपण यामध्ये टाकू अर्धा चमचा कसुरी मेथी। याला हाताने मी क्रश करून टाकून देत आहे, यानी फ्लेवर खूप मस्त येईल आपल्या भाजीला। आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये आपली शेव टाकून देऊ। ही मी खानदेशी शेव घेऊन घेतली आहे, तुम्ही याऐवजी गाठिया सुद्धा घेऊ शकता, पण जेव्हा शेवभाजी बनवली जाते पारंपरिक पद्धतीने तेव्हा हीच शेव वापरली जाते। आणि मग याला एकदा चांगल्याने मिक्स करून द्यायचं आहे आणि गॅस बंद करून द्यायचा। तर हे बघा, इथे माझी अगदी झणझणीत आणि रस्सेदार शेवभाजी बनवून बिलकुल रेडी आहे। तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।